हे कसं वाटतं दोघांना? आपण काही एवढं लवकर आलो टेरेसवर, हो ना डिझारी? ओ डिझारी, ओ डिझारी, डिझारी, अल्बा कसं मस्त आहे ना, कसं गरम गरम आहे ना फरशी सगळी, गरम फरशी, गरम फरशी उन्हाने तापली आहे. कोण आहे तिकडे? कोणीच नाही आहे डिझारी, कोणी नाही तिकडे, कोणी नाही आहे. अल्बा खोकला आला का? परत डॉक्टरकडे जायचं आहे आज आपल्याला जवळाने. काय आपल्या डॉक्टरकडे जायचं आहे ना? केवढा कफ झाला आहे आज. इंजेक्शन घ्यायचं आहे परत डॉक्टरकडे जाऊन. डिझारी जवळ नको जाऊ, त्याच्या जवळ नको जाऊ, तुला खोकला होईल. ॲम्ब्युलन्स चालली आहे बघ. ते पोलिसांची कार आहे, पोलीस कार आहे, पोलीस कार. कुठे गेला अल्बा? अल्बा कुठे गेलो? अल्बा बरं वाटलं का? अल्बा बरं वाटलं का? झाला खोकला? खोकला बरं झाला? चला आता थोड्या वेळ जाऊ आपण डॉक्टरकडे. इंजेक्शन घेऊ, अँटीबायोटिक घेऊ. हां काय त्रास होतो ना अल्बाला? केवढा त्रास होतो अल्बाला, कशा त्रास होतो मग खोकल्याचा, हो ना? डिझारी कुठे गेलं? डिझारी